तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी कारिवडेतील महावितरणच्या परमनंट वायरमनची बदली का केली गेली असा सवाल भाजप नेते महेश सारंग यांनी केला। तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून निधी देऊन देखील अधिकारी काम करत नसल्यानं ते चांगलेच भडकले। यांचा परमनंट वायरमन होता तो वायरमन त्यांचा काही येणार कुठली कल्पना न देता त्याचं आपल्या अधिकाऱ्यात त्यांनी बदली केला भोत्रेंनी आणि तिकडे आता ज्युनियर इंजिनियर दिले। हा गावाची जर भौगोलिक परिस्थिती संपूर्ण पाहिली तर हा अतिशय मोठा गाव आहे आणि एकदम म्हणजे असा जंगलातला असा भाग आहे काही भाग या गावामध्ये आणि आज ह्याला वायरमन नाही आणि यांची लाईट आता जो पाऊस सुरू झाला आहे मागच्या वेळा तिकडे आज बऱ्यापैकी म्हणजे लाईट नाही जाईल थोडक्यात 5-5 मिनिटांनी। आता आमच्या तिकडे पिण्याचे पंप शेती पिण्याची आपली विहिरी आहे त्याच्यावर आपले पंप आहेत समजलं ना आणि आमचे पंप कसे धरणाच्या खाली आहेत। एकदा जर दिवसातून जर ना 20 वेळा जरी लाईट गेली 20 वेळा त्याला खाली उतरलं पाहिजे धरणात लाईट चालू करायला। अशा परिस्थितीत कसं राहणार सांगा। एक परमनंट वायरमन आमचा तुम्ही त्यांनी कशासाठी बदली केला प्रशासकीय बदलीचा अधिकार काय तुमचा सांगा ना काय हे सगळ्या बाबी आम्हाला सांगा। आणि त्या वायरमन त्यांनी चुकीच्या पद्धतीने इकडून त्यांनी कुठेतरी कामगिरीवर किंवा कुठल्या तरी ह्याच्यावर घेतला असेल काय काढलं तुम्ही त्याचं हा नाही विचारलं माझगावला त्याला दिलाय का तुम्ही जे सांगताय ना विषय पगत दिलाय म्हणून ना आमचं परमनंट वायरमॅन 6 महिन्याच्या आत गेला कसा बदलून ते सांगा मला। तुम्ही काय प्रशासकीय बदली आहे ती नाही मी बघतो काय केलंय त्याने आता काय ते सांगा आम्हाला काय ऐकत नाही सरपंचांनी पत्र दिलेलं आहे 7 दिवस झाले काय काय झालं पाहिलेलं तुम्ही चार्ज आहे म्हणून तुम्हाला फक्त हे राहू नका तुम्ही चार्ज कसं सगळ्यांना असतो ना त्या दिवशी तुम्ही चार्ज केला तुमचं काम चालू झालेलं आहे। आमचा जर परमनंट जर आपला तो वायरमन जर तिकडून जर 6 महिन्यात जातो हा काय उपयोग आहे कसला आहे काय म्हणजे प्रशासकीय बदली आहे त्याची काय मुद्दाम करून गेला इकडे नाटक तो प्रशासकीय बदली करण्याचे त्याला अधिकार आहेत का ज्युनियर इंजिनियरला उद्या कोण चांगला आला तर तो घेऊन जाणार आमच्याकडे परत 6 महिन्याच्या आधी हा प्रश्न बरोबर आहे। आम्ही साहेब जोपर्यंत आमचा विषय मिटत नाही आम्हाला तुम्ही काय कशा पद्धतीने फाईल काढा फाईल आमच्या समोर ठेवा तिने ऑर्डर का कशी केली ऑर्डर ते आम्हाला दाखवा कशी कुठल्या पद्धतीने गेली फाईल काय तुमच्या कपाटातच असणार कुठेतरी घेऊन या आणि साहेबांना समोर दाखवा। आम्ही मगाचपासून काय सांगितलं तुम्ही ज्युनियर इंजिनियर आता सांगितलं ना तुम्ही पण आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही ती फाईल काढा कशा पद्धतीने बदली केली दाखवा। एका ज्युनियर अधिकाऱ्याने कशी तो भर पावसात त्यांनी त्या शाखा अभियानाची बदली करून तो माकड तोटा केला का इकडून ते आम्हाला सांगा पहिलं कोणते प्रोसिजर दाखवा ना दादा कशा पद्धतीने केली। आज फक्त सावंतवाडी किंवा कारोडे पुरती हा मर्यादित विषय राहिला नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पालकमंत्र्यांनी भरपूर निधी आपल्याला रिलेटिव्ह बोर्ड म्हणा किंवा विविध विभागासाठी निधी आणलेला आहे आणि निधी दिलेला आहे। त्यामध्ये आपला जो निधी योग्य रीतीने जो खर्च व्हायला पाहिजे तो होत नाही। कारण आज आपल्या ह्या अधिकाऱ्यांची जी आज हुकुमशाही झालेली आहे ह्या इकडे त्या अधिकाऱ्यांची हुकुमशाही ह्या सर्वसामान्य आज जनतेला म्हणजे खूपच त्रासात घालत आहे। आज पावसाची परिस्थिती आहे आम्ही सगळं समजू शकतो पाऊस लागतो सगळा विषय पण जे काम पूर्वीपासून झालं पाहिजे काही ट्रान्सफॉर्मर मंजूर झालेले आहे जिल्हा वार्षिकमधून किंवा वेगवेगळ्या योजनेतून आपल्याला लाईटसाठी पैसे आलेले आहेत पण जे कामं जी एजन्सी आहे ते एजन्सी पण योग्य रीतीने करत नाही आणि ज्यांचे ते करून घेणारे जे अधिकारी आहेत ते अधिकारी पण योग्य रीतीने काम करत नाही। म्हणून आम्ही आज त्या इकडे आंदोलन किंवा आपल्याला इकडे आज त्यांना धडक दिली आहे आपल्या ह्या मिलिटरी बोर्डसाठी आणि आज लवकरात लवकर संपूर्ण आज कारोडे नव्हे तर सगळीकडे आज जो लाईटीचा जो प्रश्न आहे तो आज मार्गी लागणार आहे आणि यातून
आम्ही ह्या अधिकाऱ्यांना पण एक संदेश देतो, जर असाच जर प्रश्न राहिला तर ह्यांना इकडे कार्यालयात बसण्यासाठी किंवा संपूर्ण एक कुणीही यांना एक कुठलाही याला इकडे सहकार्य करणार नाही आहे. आपल्या जे लोकांना गणपतीचा जो आता उत्सव जवळपास आलेला आहे किंवा इतर ग्रामीण भागात जे संपूर्ण शेतीचा जो मोसम चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर ह्यांनी आज ह्या लाईटसाठी सुरळीत होण्यासाठी लक्ष द्यावा ही मी त्यांना सगळ्यांना तुमच्यामार्फत आज सांगितलेलं आहे. नक्कीच आज पालकमंत्री जिल्ह्यात आहेत आणि बघितलं तर आपल्याच तालुक्यात अनेक मृत्यू होत आहेत, विजेचा शॉक लागून अनेक गुरं मरत आहेत, तर तुम्ही त्यांचं आज लक्ष वेधणार का? आज नक्कीच मी आज पालकमंत्र्यांना आम्ही आता भेटणार आहोत, कारण आज जिल्हा कलेक्टर ऑफिसला आज बैठक चालू आहे. बैठक झाल्या, आज ती बैठक संपल्यानंतर त्यांची भेट घेऊन त्यांच्या हा विषय जो प्रशासनाचा जो आज चाललेला आहे इलेक्ट्रिक बोर्डचा त्यांच्या कानावर घाला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.